12वा दिवस भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी बळीराम भिवा राव राणे, वय वर्ष 102, मृत्यू दिनांक 22 नोव्हेंबर 2023. स्मरण तुमचं होता डोळ्यात येतं पाणी, ओठा जन्मगातील तुमच्याच आठवणी. शोकाकुल. मुलगे श्री भिवाराव राणे, निवृत्त केंद्र प्रमुख, श्री अशोकराव राणे सुभेदार, श्री मंगेश राव राणे पदवीधर शिक्षक, सुना सौ रुपाली, सौ अमृता, सौ मानसी, नातू श्री जयेश कुमार साईश कुमार साईल, नाती सौ माधुरी, सौ मनीषा, सौ मीनाक्षी, सौ श्रद्धा, पणतू देवांश, पुतणे गोटू राव राणे, माजी सरपंच संजय राव राणे, अबी फडणवीस विद्यालय लिपिक आणि त्यांच्या मतकरी घराण्यातील सर्व पुतणे, समस्त राव राणे कुटुंबीय आणि परिवार. घोणसरी बोंडगवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. ऋणनिर्देश. या दुःखद प्रसंगी ज्यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे आमचं सांत्वन केलं त्या सर्वांचे आम्ही ऋणी आहोत.